नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट मुद्दाच्या आपल्या आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला बंगालच्या गव्हर्नर्सचा अभ्यास करायचा आहे। लॉर्ड वेलस्ली, लॉर्ड हेस्टिंग्स आणि डलहौसी यांची कारकीर्द आपण आज समजून घेऊ। सगळ्यात आधी लॉर्ड वेलस्लीची ओळख आपण करून घेऊ। 1798 मध्ये सर जॉन शॉर नंतर वेलस्लीला गव्हर्नर जनरल बनवण्यात आलं। भारतीय राजांना इंग्रज नियंत्रणाखाली आणण्यासाठी वेलस्लीने तैनाती फौज पद्धतीचा वापर केला। तैनाती फौज व्यवस्थेच्या ज्या अटी होत्या तर त्या आपण समजून घेऊ। भारतीय राज्यांच्या परराष्ट्र संबंधावरती कंपनीचं नियंत्रण राहील। राज्याच्या सुरक्षेसाठी कंपनी तिथे फौज ठेवेल। या फौजांचं नियंत्रण कंपनीच्या हाती असेल। राजधानीमध्ये ब्रिटिश रेसिडेंट ठेवण्यात येईल। कंपनीच्या परवानगीशिवाय राज्यांना दुसऱ्या युरोपियनना सेवेमध्ये ठेवता येणार नाही। राज्यांच्या अंतर्गत कारभारामध्ये कंपनी हस्तक्षेप करणार नाही। तैनाती फौज स्वीकारलेल्या राज्यांचा जो क्रम होता तो सुद्धा आपण बघू। 1798 मध्ये हैदराबादनी तैनाती फौज स्वीकारलं। त्यानंतर 1799 मध्ये मैसूर, 1801 मध्ये तंजावर आणि पेशवे, 1803 मध्ये भोसले आणि 1804 मध्ये शिंदे यांनी तैनाती फौजेचं जे धोरण आहे तर ते स्वीकारलेलं होतं। या धोरणामुळे कंपनीला झालेला जो फायदा होता तर ते मुद्दे पण आपण समजून घेऊया। राज्याच्या खर्चावरती पोसली जाणारी एक मोठी सेना कंपनीला मिळाली। कंपनीची सैनिकी सीमा ही तिच्या राजनैतिक सीमेच्या पुढे गेली। फ्रेंचांचा प्रभाव थांबला आणि रेसिडेंटच्या मदतीने अंतर्गत प्रशासनावर नियंत्रण ठेवण्यात मदत झाली। तैनाती फौज हे जे धोरण होतं तर त्यामुळे भारतीयांची झालेली जी हानी होती तर ते सुद्धा आपण बघूया। भारतीय राज्यांचे सार्वभौमत्व संपले। राज्य ही लष्करीदृष्ट्या दुर्बल बनली। ब्रिटिश रेसिडेंटच्या हस्तक्षेपामुळे प्रशासन चालवणं कठीण झालं। जो आपला लॉर्ड वेलस्ली होता तर लॉर्ड वेलस्लीच्याच काळामध्ये वृत्तपत्र पूर्व तपासणी कायदा 1799 हा सुद्धा पास झालेला होता। त्याचप्रमाणे त्याच्याच काळामध्ये चौथं इंग्रज मैसूर युद्ध हे 1799 मध्ये झालेलं होतं। या युद्धामध्ये टिपू सुलतान धारातीर्थी पडलेला होता। आता आपण पुढे लॉर्ड हेस्टिंग्स बद्दल माहिती बघूया। 1813 ते 1823 या काळामध्ये तो गव्हर्नर होता। त्याच्या काळामध्ये तिसरं इंग्रज मराठा युद्ध हे 1817 ते 1818 या काळामध्ये झालं। या युद्धामध्ये सीताबर्डीच्या लढाईमध्ये भोसल्यांचा पराभव झाला। उज्जैनच्या लढाईमध्ये होळकर पराभूत झाले, तर कोरेगाव आष्टा तर इथे झालेल्या लढाईमध्ये पेशवे पराभूत झाले। आता आपल्याला डलहौसी बद्दल माहिती बघायची। डलहौसीने त्याच्या काळामध्ये खालसा पद्धतीचा वापर करून अनेक राज्य ब्रिटिश साम्राज्यामध्ये विलीन करण्यात आली। विलिनीकरण झालेल्या राज्यांचा जो क्रम आहे तर तो खालीलप्रमाणे आहे। सातारा 1848, जैतापूर, संबळ आणि अरेच्छा 1849, बघाट 1850, उदयपूर 1852, झाशी 1853 आणि नागपूर 1854। डलहौसीच्याच काळामध्ये वूडचा खलिता हा 1854 मध्ये प्रसिद्ध झालेला होता। या अहवालाला भारतीय शिक्षणाचा मॅग्ना कार्टा असं म्हटलं जातं। आपल्या आजच्या डायरेक्ट मुद्दा या लेक्चरवरती आधारित एक सेल्फ ॲनालिसिस क्वेश्चन खाली दिलेला आहे। प्रश्नामध्ये खालीलपैकी बिनचूक विधान किंवा विधाने सांगा असं म्हटलंय। अविधान आहे वूडचा खलिता हा लॉर्ड वेलस्लीच्या काळामध्ये प्रसिद्ध झाला आणि ब विधान आहे वृत्तपत्र पूर्व तपासणी कायदा डलहौसीच्या काळामध्ये करण्यात आला। पर्याय आहेत फक्त अ, फक्त ब, एकही नाही आणि दोन्ही। या प्रश्नाचा आन्सर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा। आपल्या आजच्या डायरेक्ट मुद्दा या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबू। थँक्यू।